हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपण नेहमीच म्हणतो की काहीतरी चांगलं खायला पाहिजे, पौष्टिक खायला पाहिजे. तर आज मी तुम्हाला बाजरी, कॉर्न आणि पालक ह्या 3 घटकांपासनं एक पदार्थ करून दाखवणार आहे. चला तर मग तयारीला लागूया. जी आपण नेहमीच आपल्या भाकरीसाठी वापरतो तीच बाजरी आहे. अख्खी बाजरी घेतलेली आहे 250 ग्रॅम. ती आपण रात्रभर भिजत ठेवली होती. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यात भिजवून ठेवायची, म्हणजे ही छान फुलते. तुम्ही पाहू शकाल ती फुललेली आहे आणि जेव्हा आता आपण त्याचा पदार्थ बनवतो तेव्हा ती पटकन आपल्याला व्यवस्थित शिजते. त्यासाठी प्रोसिजन करणं अत्यंत गरजेचं आहे. गॅस ऑन करूया. 1 चमचा साजूक तूप मोठा, तेल 1.5 चमचा. तूप गरम होईपर्यंत इथे मी 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, त्या नुसत्या ठेचून घेऊया. आता आपण मोहरी घेऊया 1 चमचा, किंवा त्याच्यामध्ये घालायचा आहे 1/2 चमचा हिंग, लसणाच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत, जिरं 1 ते 1.5 चमचा. इथे मी मिरच्या घेतल्या 4. इथे 15-20 कढीपत्त्याची पानं छान फोडणीला देऊया. चांगलं परतायचं आहे. खमंग फोडणी झाली की इथे मी कांदा घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत बारीक चिरलेले. इथे मी टोमॅटो घेतला 1 मोठा, तो बारीक चिरलेला. थोडंसं परतायचं आहे. पुन्हा थोडंसं हे चांगलं परतून झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये ती सगळी त्याच्यात घालायची आहे. ती पण चांगली परतून घेऊया. एक 2 मिनटं परतून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये कॉर्न मिक्स करायचे आहेत. मी इथे 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत आणि इथे मी घेतली आहे 1 जुडी पालकाची. स्वच्छ धुवायची आणि मग ती चिरून घ्यायची. चांगलं परतून झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये हळद घालणार आहे 1/2 चमचा. 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो घरी मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा पुन्हा सगळं मिक्स करूया. सगळं मिक्स झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी भरपूर लागतं. एक फक्त त्याला मिक्स देऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 25 ते 30 मिनटं छान हे शिजवून घ्यायचं आहे. 25 मिनटं होत आलेली आहेत. साधारण आपण बघूया की पुलाव झालाय की नाही ते. आहा, मस्त साधारण होत आलाय. अगदी शेवटी आपल्याला फक्त हाय फ्लेमवरती थोडासा तो परतून घ्यायचा आहे आणि मग आपला पुलाव तयार होईल. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला जो इतका वेळ लागतो त्यामध्ये मी काय केलं आहे, पटकन 1 वाटी दही घेतलं. त्या दह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली मिरची, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून हे डिप तयार केलं. म्हणजे या भाताबरोबर, पुलावाबरोबर ही दह्याची जी काही कोशिंबीर आहे ना, ती मस्त लागते आणि झटपट होते. तुम्ही पण ट्राय करा. सो आपण फक्त हे परतून घेऊया. थोडंसं परतून घेतलं की आपण हे सर्व करून घेऊया. जेव्हा आपण फायनल सर्व करतो तेव्हा त्याच्यावरती लिंबू पिळायचं आणि मगच आपण त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. वाह, गरमागरम पालक कॉर्न बाजरी पुलाव तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूप हेल्दी आहे आणि गरमागरम खूप छान लागतो. दह्याच्या डीप बरोबर तर आणखीन मजा येते. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.